आज आपण अतिशय झटपट बनणारी आणि शरीरासाठी तितकीच पौष्टिक असणारी काशीफळ भोपळ्याची भाजी म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार. भाग्यश्रीज कुकिंग चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी काशीफळ भोपळा कट करून घेतलेला आहे. त्याचे व्यवस्थित असे साल काढून हा कट करून घ्यायचा. हा भोपळा आपल्याला बाजारामध्ये सहजरित्या मिळून जातो. आपल्याला जितकी भाजी बनवायची आहे त्यानुसार भोपळ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता गॅस ऑन करून यावरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली तर यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त आपल्याला तडतडून द्यायची आहे. मोहरी आपण व्यवस्थित तडतडून दिली नाही तर ती ज्यावेळेस खाताना दाताखाली येते त्यावेळेस कडवट लागते. आता यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मस्त आपल्याला फुलून द्यायचे आहेत. आता यानंतर इथे मी 1 चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. तर हिंग चांगलं परतलं की यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे. तर इथे मी फ्रेश कढीपत्ता 7 ते 8 पानं टाकलेली आहेत. मस्त कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. आता यानंतर आपण इथे अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. आता हे मसाले आपल्याला मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. साधारण मी हे अर्धा मिनिट परतून घेतलेले आहेत. आता मसाले मस्त परतलेत तर यामध्ये आपण जो भोपळा कट करून ठेवलाय तो सर्व टाकून घेऊयात. भोपळ्याला चांगला मसाला लागेल असं आपण परतून घेऊयात. लगेच आपल्याला पाणी टाकण्याची गरज नाहीये. एकदा तेलामध्ये मस्त हा भोपळा परतून दिलेला आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे पण आपल्या भोपळ्याला पाणी सुटतं. त्यामुळे खूप जास्त पाणी वापरण्याची पण गरज नाहीये. तर मीठ टाकल्यानंतर एकदा मी व्यवस्थित 1 मिनिट साधारण हे मिक्स करून घेते. आता यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी साधारण 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे. अगदी कमी पाण्याचा वापर करत आहे. हा भोपळा शिजण्यासाठी अगदी कमी पाणी लागतं आणि खूप जास्त पाणी टाकलं तर आपली भाजी जास्त ओलसर होते. ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण यावर झाकण ठेवून 5 मिनिट हे शिजवून घेऊयात. इथे 5 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता वरूनच आपला भोपळा अगदी सॉफ्ट दिसतोय. म्हणजे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे. तरी एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून हा शिजलाय का ते चेक करून घेऊयात. तर इथे मी एक चमच्याच्या साहाय्याने हे चेक करते. काय मस्त मऊसूत आपला भोपळा इथे शिजलेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात. तर मी काही मोठा आणि काही छोटा असा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. काही भागामध्ये या भोपळ्याच्या भाजीमध्ये ओल्या नारळाचा किस पण टाकतात. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचं नसेल तर यामध्ये ओल्या नारळाचा किस पण टाकू शकता. यानंतर आपण फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. ही सर्व प्रोसेस जी आहे ती मी मंद आचेवरतीच केलेली आहे. त्यामुळे आपली भाजी आणखीनच रुचकर लागते. तर इथे आपली चटपटीत आणि अगदी झटपट बनणारी भोपळ्याची भाजी तयार आहे. आपण शक्यतो काशीफळ भोपळ्याच्या घारग्या किंवा आपण सांबरमध्ये हा भोपळा वापरतो. पण एकदा ही भोपळ्याची झटपट बनणारी भाजी नक्की ट्राय करून पहा. अतिशय पौष्टिक आहे आणि जे भोपळा खात नाही ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. आणि ही भाजी आपण चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.